नमस्ते सर्वांना. तर इकडे बघा माझा वर्षानुवर्ष नवीन जुना कशाला बोलू वर्षानुवर्ष नवीन माझा रेनकोट काढलेला आहे मी. बघा, मस्त पॅन्ट पॅन्ट आणि हा तोच रेनकोट आहे जे मी पहिलं जेव्हा मी माझा पहिला जॉब करायचो तेव्हा मी बाईकवरून फिरायचो ना, तेव्हा हाच रेनकोट घालून फिरायचो, जराही भिजत नाही. तुम्ही बोला आता मग पावसातून चालला कुठे, आता रेनकोट घालायची वेळ येते म्हणजे कंटिन्यूस पाऊस आहे इकडे, बरोबर. आज खूप पाऊस पडतोय सकाळपासून, पूर्ण भिजलेलं आहे. हा बघा आमचं झाड पडलं. कुठं चाललाय पण तू? आता मी चाललो आहे फिश मार्केटला, जेट्टी मिरकरवाडा जेट्टी, तिकडे चाललो आहे मी फिश आणायला. आणि आज रात्री आहे 7 पापलेट थाली आणि 4 व्हेज थाली. लागली काय? नशीब जीभ लागली, बोला जीभ हे लागली. नाही बघ, मध्ये हे झाली. मग एवढं वर्ष साथ दिली आहे तुला रेनकोटने. तसं हळूहळू लाव. गेली तुळशीत. इथे आमच्या रेनकोटने आमची साथ सोडलेली आहे. चाललो मी ऑफिसला. ऑफिसला बुब्बू जा, ऑफिसला जा सोबत. हा येते, ती ऑलवेज रेडी आहे. इकडे झाड बघ. हे आम्ही बांधून ठेवतो झाड, आता ते पडणारच आहे हवेत. किती ठेवलं पाहिजे? हां आम्ही बांधतो त्याला. बुब्बू आमची रान खाते, पानं खाते. चालू ना होते की काय? पावसातून लक्ष ठेवायचं. ही गाडी म्हणजे आरामात चालवायची. हो असते गाडी स्लीप गाडी म्हणू शकतो आपण डायरेक्ट. बाय बाय. आता नवीन गाणं शिकलोय, माहिती कोणता? कोणता? तेरे वास्ते फलक से मैं चांद लाऊंगा. बाय बाय. करा लागले 2 बघा पाऊस बघा किती आहे इकडे बघा. एकदम जबरदस्त पाऊस आहे. रत्नागिरीमध्ये सर्वात जास्त पाऊस आजच पडला. आज सर्वात जास्त पाऊस पडला, कंटिन्युअस पाऊस आहे ना. चालू झाला पाऊस. अरे परत पडलं हे सारखं पडतंय. हे दोरी बांधायची त्याला, आणि ते दोरी बांधायची दोरी तिकडे का तुळशीच्या इकडे अडचण. मी काल दिवा लावायला गेली तिकडे, मी काढला तिकडे, मी तिकडे ठेवला. हे छान दिसतं ना लाल फुलं. आणली का मच्छी? भाजी बरंच काय काय आणलंय. दुधू मच्छी, पापलेट आणली. पापलेट आणली काय?
त्या भाज्या टोमॅटो 60 रुपये किलो. काय हो वाढले. हां मी अरे सांगायची बापरे. टोमॅटो वाढले, कोथिंबीर 50 रुपये जुडी, टोमॅटो 60 रुपये किलो. काल पावसाचं 40 भाज्या- घेतलेली आपण. पावसात भाज्या सर्व महागच झाल्या. हो तिकडे काकी टोमॅटो आणलेत बघा 60 रुपये किलो. हो आंबे वाढले. 100 रुपये किलो, 1.5 किलो दिले 100चे. हे 10 रुपये 10 रुपयाचे कणीस. फणस दिले. हे कणस. हे गवार स्वस्त होती 40 रुपये किलो. किलो म्हणजे स्वस्त. आणि हे 20 रुपयाचे बारीक मेथी. मेथीची भाजी. त्यासोबतच इकडे आणले आहेत ओले बोंबील. मासे फ्रीजला ठेवल्या. मासे ठेवले. हे ओले बोंबील आहेत काकी. हो सुके. सुके बोंबील. चला आता आपल्याला पाठी जायचं आहे. तुम्हाला आज मी व्हिडिओमध्ये हे सुद्धा दाखवेल की आपण जी बोरवेल मारली होती त्याचं पाणी सुरुवातीला किती मिनटं 10-12 मिनटं यायचं. तर आत्ता किती मिनटं येतोय ना ते मी तुम्हाला आता टायमर लावूनच दाखवतो. सर्वात आधी सेटिंग करायला लागेल आपल्याला. आणि इथे आज जेवणामध्ये काय काय किती थाली आहे ते सर्व लिहिलं जात आहे. आज इकडे 4 व्हेज थाली आहे आणि 7 पापलेट थाली आहे. बरोबर. हो आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या भाज्या ते सुद्धा लिहायचं आहे. हो. बरोबर ना. आता मी ते लिहिते अभ्यास. जर बोरचं पाणी आपल्याला सोडायचं आहे तर पाणी आपल्याला वरती सोडायला लागेल. मग हे ओपन करायला लागेल. हे एक ओपन केलं, हे लॉक करायला लागेल. म्हणजे किती सिस्टम असतं दाखवतो तुम्हाला बघा. हे केलं लॉक. पाणी आता वरती जायला पाहिजे म्हणून बरोबर आहे आणि इकडे नाही जायला पाहिजे लॉक. हे सर्व सिस्टम आपण असे करून ठेवलेले आहेत. आणि त्यासोबतच तुम्हाला इकडे खाली दिसत असेल ना, बघा इकडे सर्व पाणी साठायला लागलं आहे. तर हे स्लोप बरोबर दिली नाही म्हणून ते खाली सर्व पाणी साठलं आहे. अर्धी टाकी पाणी आहे. हा केला आपण स्विच ऑन. इकडे झाली आपली बोर ऑन आणि या बटन दाबून आपण केलं ऑन. इकडे आपली बोरवेल चालू झाली आहे. त्यासोबत इकडे आता मी टायमर चालू केलेला आहे. आता किती वेळ आपला पाणी येतो ना ते मी तुम्हाला आता दाखवतो बघा. मी लिहिलं बोर्ड. हो. आज सकाळी 10-11 पासून जो पाऊस सुरू आहे ना तो पाऊस कंटिन्यू सुरू आहे एकदम. आणि बघू शकता तुम्ही सर्व हिरवं झालं आहे. वरती एकदम वातावरण बघा कसं झालं आहे. क्लाउड्स बघा कसे ब्लॅक झाले आहेत. आणि पाणी दाखवायचं आहे. पाणी इथे पाणी आहे आणि समोर बघा. आणि जर इकडे बघायला लागलं तर इकडे सर्व सुख आहे बघा. हां तुम्हाला मी सांगितलं होतं ना की जास्त जरी पाऊस आला तरी फक्त ही एक लादी जरा ओली होते. बाकी हे सर्व सुके आहेत. हे सर्व लादी सुके. आणि इकडे कॅरम पण मध्ये सुक्का आहे बघा. पण आपल्याला कॅरम बोर्ड आता भरून ठेवायला पाहिजे. तर पाठी तुम्ही बघू शकता मी अरेंजमेंट केलेली आहे. 4 आपले ग्रीन चेअर, 4 आपले मोठे चेअर आणि मध्ये 2 म्हणजे टोटल इकडे बघू शकता 10 चेअर्स लावलेले आहेत. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की आज आपले किती गेस्ट आहेत. 10+1 म्हणजे 10 मेंबर आणि त्यांचा एक ड्रायव्हर. तर टोटल आज 11 मेंबर्स आपल्याकडे येणार आहे. आणि ह्याच्यापेक्षा जास्तही आपल्याकडे स्टे राहिलेले आहेत. म्हणजे 13-14 माणसंही राहिले आहेत. पण ते वेगवेगळे ग्रुपमध्ये राहिले आहेत. आज पहिल्यांदा असं झालं की एकाच ग्रुपनी एवढं सर्व बुकिंग केलं. म्हणजे त्याने गोल्डसुद्धा बुक केलं आहे, सिल्वर पण बुक केलं आहे, खालचं ट्विन 1सुद्धा बुक केलं आहे आणि ड्रायव्हर रूमसुद्धा बुक केलं. म्हणजे एकाच ग्रुपनी 4 रूम आपले बुक केलेले आहेत.
तर त्यांच्यासाठी अशी व्यवस्थित अरेंजमेंट केलेली आहे. आता परत एकदा मी आता आपले जेवढे हेल्प्स येतील त्याच्याकडून लादी बिदी पुसून घेणार आहे आणि सर्व एकदम क्लीन ठेवणार आहे. तू वाच ना. आजचा मेन्यू बघा. व्हेज थालीमध्ये 3 भाज्या आपल्या, एक ऑमलेट हवा आहे, कांदा भजी हवी आहे, 4 ज्वारीची भाकरी हवी आहे, 4 सोलकढी, पापड, डाळ, भात. आणि फिश थालीमध्ये 7 पापलेट फ्राय, अखंड पापलेट. आणि डाळ ठेवली आहे ना, त्याची शिट्टी होते. आणि तिसऱ्या मुळ्याचं थपथपीत करणार आहोत. आणि 7 भाकऱ्या, सोलकढी आणि सुका बोंबील असतो तो फ्राय करणार आहोत, डाळ आणि भात. तर असा आहे आजचा मेन्यू.